परेडने अग्निशमन दलाचे सहाय्यक अधिकारी प्रशांत धाळगळकर यांना राष्ट्रीय पदक प्राप्त झाल्यामुळे शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. गणेशाक माहिती असतील, थोड्यांनी मला फोनही केले असतील. राजकीय ह्या कार्यान सक्षम ठरले की अशा प्रकारे उत्सवान आणि मान सन्मानान त्यांचं आज सत्कार घडवून हाडलेलं असा. बऱ्या कामाची दखल घेऊन सरकारात राष्ट्रपतीचं पदक घेऊन आज मान सन्मानान श्री प्रशांत धारगळकराक सन्मान दिलेले असा. आणि खूप अभिमानाची गोष्ट ठरता ज्यांना ज्या वेळी आपल्या कामाच्या म्हणजे जबाबदारीच्या पलीकडे वचन काम करणाऱ्या व्यक्तींका ज्यांना अशा तऱ्हेचा सन्मान मिळता त्यांना एक वेगळोच आनंद त्यांना घेऊन मिळता. जरी ते सरकारी नोकर असले तरी सुद्धा सरकारान त्यांचं दखल घेऊन आणि त्यांना प्रोत्साहन देऊन हे खूप गरजेचे असतं. आणि मला दिसतं प्रत्येक डिपार्टमेंटाच्या ऑफिसरांमुळे असे दिसता असतले. पण खं तरी कदाचित कसली तरी कमतरता असल्या कारणान खूप कडे असे दिसून येईना. पण माका स्वाभिमान असा की आमच्याच भागातले एक व्यक्ती श्री प्रशांत धारगळकराक हो मानाचो मुजरो आज सरकारान दिलेलो असा. आणि त्याच पद्धतीन आमचे अध्यक्ष महादेव गवंडीन हो कार्य घडवून हाडलेलो असा. आणि माका सुद्धा हांगासर उपस्थिती दिलेली असा. आणि ह्या अशा पवित्र कार्यक्रमाक माका हांगासर आपयल्या बद्दल हांव त्यांचे खूप खूप धन्यवाद म्हणटा. आणि प्रशांत धारगळकराक खूप शुभेच्छा दिता. त्यांच्यांनी जे व्यक्तिमत्व पेडण्यासारख्या ह्या महालान दवरले ते त्यांच्यांनी तसेच दवरपाचे. एक ऑफिसर म्हणून तर सामान्य मनशा खातीर त्यांची समस्या सोडोवपा खातीर आणि त्यांना प्राधान्य दिवपा खातीर त्यांच्या कामांक पावपाच्या खातीर ते सदैव उपस्थित असतात. तसेच तुम्ही रावपाचे आणि तुमचे जे कार्य असा ते सदा तुम्ही असेच दवर. प्रशांत बद्दल बोलायचं असेल तर खूप अनेक मान्यवरांनी बोललेलं आहे. मी प्रशांतला ज्यावेळी आमचा आणि त्याचा संबंध पेडणे शहरामध्ये आला त्यावेळी मी त्याला केवळ माणूस म्हणून ओळखत होतो. अधिकारी असतानाही ते अधिकाराचा कधी वापर केला नाही. सर्वसामान्य माणसासारखे ते वागत असतात आणि त्यांनी आपल्या आयुष्यात रेल्वे सर्व्हिसमध्ये जास्त काही पगार मिळत नाही किंवा पैसे कमवण्याचं कामही नसतं. परंतु त्या माणसाने कधी पैसे कमवले नाही तर माणसं जोडण्याचं काम केलेलं आहे. अशा या अधिकाऱ्याचा या ठिकाणी सत्कार होतो. आणि या सत्काराला मुद्दा आपले खास मांद्रे भागातून मांद्रेचे आमदार आणि ते तळमळीने कार्यरत असतात त्याला आम्ही कधी खास त्याची भेट घेऊन आमदार माननीय जी दारोलकर यांना कधी सांगितलं नाही की आमचं उद्या सत्कार आहे. त्याला फोनवर सांगितलं. त्याने म्हटलं प्रशांत धारगळकरचा फोन सत्कार चला करूया. त्याने शब्द दिला आणि त्यांना आजपर्यंत आम्ही साधं निमंत्रण आमदाराने दिलेलं नाही. मला वाटतं तुमच्यापैकी कुणालाही निमंत्रण पोहोचलेली नाही. केवळ तुम्ही प्रशांत धारगळकर यांच्या मायेपोटी आणि त्याने जे कार्य केले त्या कार्याबद्दल तुम्ही आलात. मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपली जी पेडणे तालुक्याची जनता आहे, पेडणे तालुक्यात जे सर्व समाज आहेत त्या सर्व समाजाला एकत्रित करून आम्ही ज्या ज्या समाजातील व्यक्ती चांगलं कार्य करत असेल तिथं जात नाही, तिथं भेद नाही, तिथं धर्म नाही किंवा तिथं कुठलाही एक ठराविक समाज असं मानूया नको. सर्व समाजातील आम्ही लोक एकत्र राहिलो तरच आपल्या पेडणे तालुक्याचा सर्वांगीण विकास होणार आहे याचीही यावेळी आम्ही जाण घेऊया. एकमेकावर वैयक्तिक अनेक कारण वैयक्तिक दोष असतील, आरोप असतील, प्रत्यारोप असतील, ते प्रत्यारोप बाजूला ठेवून जे जे आम्ही आपल्या पेडणे तालुक्याच्या हितासाठी करणार आहोत ते हित आम्ही जपूया. आपल्या पेडणे तालुक्यावर भविष्यात मोठं संकट येणार आहे. त्या संकटाची जर आम्ही जाणीव ठेवली नाही तर कुठल्या कुठे आम्ही भरकटत जाणार आहोत. आजच आम्ही आता साध्या साध्या आपल्या रस्त्यावर चालत असतो तर बिगर वुमन तिथे मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि तेच आम्हाला विचारतात हिंदीमधून किंवा परक्या भाषेतून. त्यावेळी वाटतं की आम्हीच खरोखरच आताच परकी झालो की काय. हे संकट आता आम्हाला ओळखायला हवे. लोकप्रतिनिधींनी यावर गंभीरतेने विचार करून आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी जे काही पुढच्या भविष्यात किंवा पुढच्या 20 वर्षात जे वाढून ठेवलेलं आहे ते आपण कुठंतरी
त्याला नियंत्रणात आणलं नाही तर आपण परके होणार आहोत याची जाणीव ठेवूया। एक काळ असा होता की ज्या आपल्या जाणकारांनी मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख करतो, आम्ही कधी कधी म्हणतो जाणकार म्हणजे जे जाणते आहेत, जाणकार लोकांनी काय केलं होतं, एक ठराविक समाजाविषयी त्यांच्याने एक समाज ठरवला होता। केवळ समाज ठरवतो ब्राह्मण तो भंडारी तो चर्मकार तो महार किंवा तो भंडारी, काय ठरवलं होतं की जे जे पारंपरिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायाचे तेच समाजातील व्यक्तीने तो त्या पारंपरिक व्यवसाय करावा आणि टिकून ठेवावं। आज आपण मासेमारी करणारा समाज कुठं आहे, गावी एकाच कुठंतरी पडलेला आहे। गावी समाजामध्ये इतर समाजातील लोकांनी आपला तो व्यवसाय हस्तगत केलाय, चर्मकारांचा समाज कुठं पोचलेला आहे। प्रशांत धारगळकरांसारखे जर पुढं सरळ कितीतरी नाव आमच्या पेडण्या तालुक्या खातीर करतले असे आम्ही क्रिएट करपाक जाय।